पालक म्हटल्यावर खायचा सगळ्यांनाच कंटाळा, म्हणजे मलाही कंटाळा येतो, पण म्हणूनच मी काय वेगवेगळे पालकाचे प्रकार करत असते। तर आज मी तुम्हाला दाखवते लसुणी पालक खिचडी। सुरुवात करूया। गॅस सुरू करूया आणि घेऊया 3 टेबलस्पून तेल। तुम्ही तूप पण घेऊ शकता। तेल गरम झालं की आपण ह्यात घालणार आहोत जिरं। आपण घेऊया 1 टीस्पून जिरं। जिरं छानपैकी तडतडून द्यायचे आणि मग आपण ह्यात घालतोय कोथिंबीर। साधारण 2 टेबलस्पून कोथिंबीर होती। गॅस कमी करायचा आहे आणि इथे मी त्या खिचडीसाठी घेतले तुरीची डाळ घेतली अर्धा वाटी आणि 1 वाटी घेतली सालवाली मुगाची डाळ हिरवी, ती घालूया। मी भिजत ठेवलं होतं, स्वच्छ धुवायची आणि मग पाण्यामध्ये भिजत ठेवायची। ही खूप पौष्टिक खिचडी आहे। त्यानंतर ह्यात घेऊया 1 वाटी तांदूळ। मी कोलम घेतलेला आहे आणि हा पण मी धुवून भिजत ठेवलेला आहे। यानंतर आपण ह्यात घालूया मीठ चवीप्रमाणे। आता आपण हे छानपैकी मिक्स करून घ्यायचंय, थोडं परतून घ्यायचंय। इकडे आपण 1 वाटी तांदूळ घेतला होता, त्यामुळे आपण घेतो इकडे 1.5 वाटी पाणी। आधी 1.5 घालायची आहे आणि नंतर जर तुम्हाला वाटलं तर अजून अर्धा वाटी तुम्ही घालू शकता। आता हे छानपैकी होऊन द्यायचं थोडंसं आणि थोडंसं पाणी राहिलं की मग आपण त्याच्यामध्ये पालक घालायचे। आता आपण ह्याच्यावर झाकण देऊया आणि शिजून देऊया। 10 मिनिटं वाट बघायची। थोडासा अर्धा कच्चा शिजला असताना आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे पालक। 1 जुडी पालक घेतलेला मी, तो धुवून बारीक चिरून घेतलेला आहे। तुम्ही पालक प्युरी पण घालू शकता, पण हे जास्त छान लागतं। आणि ह्यात घालूया 1 टेबलस्पून पुलाव आणि बिर्याणी मसाला। आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय। आता ह्यात आपण अर्धा वाटी पाणी घालूया, पुन्हा मिक्स करूया आणि आता शिजेपर्यंत वाट बघायची। झाकण देऊन ठेवूया। 10 मिनिटं लागणार आहेत। बघूया लसुणी पालक खिचडी तयार आहे का। ही झालेली आहे छान अशी। डाळी सगळ्या मस्त मिळून आलेल्या आहेत, तूर डाळ आणि सालवाली मुगाची डाळ। आता आपण काय करूया, गॅस बंद करूया आणि हे झाकण ठेवूया ह्याच्यावरती। आणि लसुणी म्हटलेलं तर ह्याला आपण तडका द्यायचा आहे। आपण गॅस सुरू करूया आणि त्याच्यावर ही फोडणीची पळी येथे ठेवूया। 1 टेबलस्पून तेल घेऊया। तेल छानपैकी गरम होऊन द्यायचं आणि मग मी इथे बारीक चिरलेला लसूण घेतलाय, साधारण 10 पाकळ्या आहेत आणि 1 लाल मिरची आहे मोठी, ती त्यात घालणार आणि मग ती ह्याच्यावर घालायची। पण जर तुम्हाला ही अशी फोडणी द्यायची नसेल तर तुम्ही सुरुवातीलाच लसूण बारीक चिरून टाकला तरीही चालेल। प्रत्येकाची करण्याची वेगवेगळी पद्धत असते। ही माझी स्टाईल आहे, ही नक्की करून बघायची तुम्हाला। तेल तापलेलं आहे, आपण आता हा गॅस बंद करूया। हे आधी उघडं करून ठेवूया आणि पळी इकडे छान असा मस्त अरोमा आलेला आहे इकडे। आणि आता ह्याच्यात घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचंय पुन्हा एकदा आणि 5 मिनिटं आपण जरा हे झाकून ठेवूया आणि मग आपण बाउलमध्ये काढून घेऊया। गरमागरम लसुणी पालक खिचडी तयार आहे। ही तुम्ही करून बघायची, मला कमेंट्समध्ये कळवायचे आणि रुचकर विजनीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे।